नमस्कार. आज आपण थोड्याशा शब्दांसाठी बोलणार आहोत. शब्द काय करू शकतात या विषयावर. म्हणून शांत राहणं चांगलं. मन तोडण्यासाठी शब्दांना असते धार. त्या धारेने मग होतात कधी न पुसणारे वार. म्हणून शांत राहणं चांगलं. बोलणारा आपले शब्द सहज विसरून जातो. ऐकणारा हृदयाच्या कोपऱ्यात त्या शब्दांचे घर बांधून बसतो. आणि म्हणून शांत राहणं चांगलं. आपले हजारो योग्य शब्द दुर्लक्षित केले जातात, पण एक अयोग्य शब्द कोरून मात्र ठेवतात. म्हणून शांत राहणं चांगलं. आणि आपण नेहमी काही गोष्टींमध्ये शांत राहणे चांगले. धन्यवाद.